बाबा, हं? आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं? हं. गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आयोजित बैलगाडा शर्यत भव्यदिव्य पद्धतीने होणार आहे. याकरिता काटेकोरपणे नियोजन केलं आहे, अशी माहिती मंडळाचे सदस्य राजू शिंदे यांनी दिली आहे. पाहुयात. खूप आनंदाचं वातावरण आहे. या स्पर्धेचं हे सलग 5वं वर्ष आहे आणि निर्विघ्नपणे 5 वर्ष ही स्पर्धा बंड्या मांजरेकर मित्रमंडळ हे पार पाडतंय. त्याच्यामागे या गावातील सगळे प्रतिष्ठ नागरिक असतील आणि या मंडळाला सहकार्य करणारे आमचे आधारस्तंभ मंडळाचे हनुमंतजी नारकर असतील, मनोहरदादा नारकर असतील, बंड्या इसवलकर, परत बंटी शेट्टे, असे बरेचसे जे पडद्यामागे आहेत आणि मार्गदर्शन करून ते आधारस्तंभ म्हणून या मंडळाचे आहेत. ते सर्व सहकार्य करून सर्व कार्यकर्ते मंडळाचे, बंड्या मांजरेकर मित्रमंडळाचे सगळे कार्यकर्ते आणि सर्व शेतकरी, गाडा मालक यांच्या सगळ्यांच्या या चांगल्या विचाराने आणि चांगल्या कर्तृत्वाने ही स्पर्धा पार पडते. यावर्षी थोडं वेगळं नियोजन, एक 15 बक्षीस आहेत घाटी गटामध्ये ओपनसाठी आणि त्या 15 बक्षिसांचा जो हे ठेवलेला आहे तो कारण एवढंच की घाटी गटांच्या ज्या जोड्या आहेत त्या 15 जोड्या आहेत त्या गुलालामध्ये राहणार आहेत आणि त्यासाठी 15 बक्षीसही घाटी गटासाठी ठेवलेली आहेत. त्यामुळे गाड्या वाढण्याचा संभव 100% आहे. 80+ गाड्या घाटी गटाच्या होतील आणि गावठी गट एक आहे. गावठी गटासाठी स्थानिक ज्या गावठी जोड्या आहेत, तालुक्यातल्या असतील, तालुक्याच्या बाहेरच्या असतील, जिल्ह्यातले असतील, प्युअर देशी गोवंश त्याच गाड्या पळवल्या जाणार आहेत आणि तुमचं सहकार्य, पत्रकार बंधूंचं सहकार्य, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचं सहकार्य आहे, पोलीस प्रशासनाचं सहकार्य आहे, आरोग्य विभागाचं सहकार्य आहे आणि या सगळ्यांच्या सहकार्यानं ही स्पर्धा दरवर्षी अशीच पार पडते. त्यातनंच तुमच्या माध्यमातून ही विनंती करतो शेतकऱ्यांना, गाडी मालकांना, की जसे अटी आणि नियम शर्ती आहेत, शासनाने घालून दिलेल्या सगळ्या अटी नियम शर्तींचं पालन करून ही स्पर्धा पार पडणार आहे. त्याच्यात गावठी गटासाठी जी अटी ठेवलेल्या आहेत त्याच्यात किल्लार बैल कोणताही पळवला जाणार नाही याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. त्यात आडघाटी म्हणून बैल येतात, किल्लार क्रॉस, ते पण या बैलगाडीत घाटी गटामध्ये सहभागी शेतकरी करतात, पण ते या ठिकाणी तसं होणार नाही. तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विनंती एवढीच आहे, गटामध्ये घाटी जोड्या पळवल्या जातील, गावठी गटामध्ये प्युअर गावठीच पळवल्या जातील, नाहीतर त्या गाड्या पळवल्या जाणार नाहीत. आणि ही स्पर्धा अशीच जर लोकांचं सहकार्य असंच दरवर्षी आम्हाला लागलं, आमच्या मान्यवरांचं, आमच्या उद्योजक जे आमच्या मागे आहेत, आमचे आधारस्तंभ आहेत, ते असेच आमच्या दरवर्षी मागे राहिले तर ही स्पर्धा दरवर्षी अजूनही मोठ्या स्वरूपाची होत जाईल. वेगळं नियोजन होतं यावर्षी सेकंद मैदानाचं, ते पण पुढच्या वर्षी कदाचित पूर्ण होईल. तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे. पत्रकार बंधू तुम्ही आहात, सगळेच सोशल मीडिया, परत आमचे आधारस्तंभ या ठिकाणी आमच्या मागे उभे आहेत. त्यांनी आम्हाला, म्हणजे मला तर बोट धरून जग दाखवलं, ते उदयनाना पाटील आमच्या मागे उभे आहेत. असेच कायम मागे उभे असतात आमच्या मंडळाच्या, प्रत्येक वेळी सहकार्य असतं त्यांचं आणि त्यांचंच बोट धरून आम्ही हे सगळं करतोय आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पार पाडतोय.